नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीजवर आपले स्वागत आहे। आज आपण कुरकुरीत अशी मठाची डाळ बनवली आहे। मठाच्या डाळीचे स्नॅक्स बनवले। त्याच्यासाठी डाळ तळून अशा प्रकारे मसाले टाकून तिला चांगली कुरकुरीत अशी चविष्ट बनवलेली आपण मधल्या वेळेस ही डाळ खाऊ शकतो किंवा प्रवासातही नेऊ शकतो। अशी सुंदर डाळ आणि अगदी अजिबात तेल लागलं नाही तिला, अशी सुंदर डाळ आपण बनवली। त्यासाठी मठाची डाळ स्वच्छ धुवून 2 तास बेकिंग पावडर टाकून भिजवून घेतली आणि 2 तास भिजवल्यानंतर तिला चांगली आता 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतली। डाळ चांगली नरम भिजून गेलेली आहे। स्वच्छ धुवून अशा चांगल्या जाडसर कापडावर पाणी कोरडं करून घेतलं। डाळ वाळत टाकून जास्त कोरडी नाही करायची, फक्त पाणी कोरडं झालं पाहिजे डाळीचं। आणि डाळ चांगली कोरडी झाली की मग तिला आपल्याला जर घाई असेल तर आपण तिला फडक्याने पुसून घ्यायची। आता डाळ आपली चांगली कोरडी झाली आहे आणि तिला आता आपण तेल गरम ठेवलं आहे, त्याच्यात चांगली तळून घेऊ। डाळ अशा प्रकारे चांगल्या गरम तेलात तळून घेतली। ही डाळ बारीक असते त्याच्यामुळे हिला सारखी अशी परतवत राहायची। आपण जर मध्ये सोडून दिली तर ती एक बाजू तिची काळी पडून जाते किंवा मग डाळीची चव बिघडून जाते। अशी डाळ बारीक आहे पण आपण छान तळली आणि मसाले टाकले, चाट मसाला वगैरे, तर खूप सुंदर लागते। आणि आपण जनरली मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ तळून विकत भेटते ते पाहिलं असेल, पण मठाची डाळ आज मी पहिल्यांदाच करून बघते आणि सुंदर झालेली पण ही डाळ बनवली तर अगदी चविष्ट मधल्या वेळेस आपण स्नॅक्स म्हणून खाऊ शकतो। आणि आपल्याला प्रवासात कुठे जास्त दिवसासाठी जायचं असेल तसे वेगवेगळ्या डाळी तळून आपण नेऊ शकतो आणि मधल्या वेळेस मुलांना भूक लागली तेव्हाही खायला हे उत्तम आहे। आणि अशा डाळी खात नाही म्हणून ही डाळ छान आहे। आता आपण तिच्यात चांगली काढून घेतल्यानंतर मीठ, चटणी आणि चाट मसाला टाकला आणि ते चांगलं एकजीव कालवून घेतलं, म्हणजे ते सगळीकडे मसाला लागेल। आणि डाळ चांगली तळली गेली, तेल पण नाही लागले तिला। अशी सुंदर डाळ आपण डब्यात भरवून पाहिजे तेव्हा वापरू शकतो, खाऊ शकतो आणि एकदा बनवली तर ती महिनाभर चांगली राहते। अशी सुंदर डाळ तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की करून बघा। तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर अन्नपूर्णा रेसिपीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा। थँक्यू, धन्यवाद।